नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपनास किचन या यूट्यूब चॅनलमध्ये। आणि आज आपण करणार आहोत मकर संक्रांती निमित्त खास तिळगुळाची वडी। आणि ही तिळगुळाची वडी बिन पाकाची असणार आहे, त्यामुळे गुळाचा पाक करायचा कसलाही टेन्शन तुम्हाला नाहीये। अतिशय कमी साहित्यामध्ये फक्त 3 साहित्यात आपण ही वडी करणार आहोत, तीळ, गुळ आणि थोडंसं साजूक तूप। तर मग करूयात या तिळाची वडीला सुरुवात। आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या मी खूप खूप शुभेच्छा देते। ही संक्रांत पूर्ण वर्षभर तुमच्या आयुष्यामध्ये गोडवा आणू दे। तिळाची चिक्की करण्यासाठी आपल्याला लागणारे गूळ, तीळ आणि साजूक तूप। सर्वात प्रथम आपण इथे तीळ आता भाजून घेणार आहोत। 1 वाटी तीळ आपण घेतलेले आहे। आता हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे। तर आपण आता तीळ भाजतोय आणि तीळ भाजताना सगळ्यात मोठी गुण म्हणजे जेव्हा हे तीळ असे तडतडायला लागतात ना, उडायला लागतात ना, समजायचं की आपले तीळ भाजून होत आले। आपण इथे गावरान तीळ घेतलेले आहेत, कारण गावरान तीळ खूप पौष्टिक असतात आणि याला कुठलीही पॉलिश केलेली नाहीये। तुम्ही साधे पांढरे तीळ पण वापरू शकता, पण आता हे तीळ छान उडायला लागले त्याचा अर्थ आपले तीळ आता भाजून झालेले आहेत। आपण आता हे काढून घेऊया। इथे आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे। आता गूळ आपण वितळून घेणार आहे, फक्त याचा पाक नाही करणार आपण। हे बघा, आपला आता गूळ वितळलाय। याच्यामध्ये एक थोडंसं मी इथं पाणी टाकते, एकदम थोडंसं, याच्यामुळे एकदम कडक होणार नाहीये आपली चिक्की। आणि आता इथे आपण साजूक तुपाचा वापर करायचा आहे। साजूक तुपही आपण थोडंसं इथे घातलेलं आहे, याच्यामुळे त्याला चांगला शाईन येते चिक्कीला छान, आणि चिक्की चवीला पण खूप सुंदर लागते। आपला गॅस मध्यम आचेवर आहे। हे असे पांढरे बुडबुडे यायला लागले की आपला पाक तयार झाला। पाक नाही करत, आपला गूळ चांगला वितळलाय, तर आपले हे परफेक्ट आहे आपल्याला आता इथे तीळ टाकण्यासाठी। आपण आता इथे तीळ टाकून घेतोय। मी पहिले अर्धे तीळ टाकून घेतले पटकन, कारण पाक जास्त जर तापला की कडक झाला तर कडक होईल, करपू शकतो, त्यामुळे पहिले थोडे तीळ टाकून जरा मिश्रण चांगलं कालवून घेतलेलं आहे। आता आपण परत जे उरलेले तीळ आहे ते आपण उरलेले तीळ याच्यामध्ये टाकून घ्यायचे। फक्त थोडीशी घाई करायची आहे, गॅस यावेळेला बारीकच राहू द्यायचा आहे, कारण इथे आपलं खरी स्किल आपल्याला वापरायचं आहे, तर पटापट पटापट हात चालवावा लागणार आहे। मी काय केलं, एका ट्रेला तेल लावून घेतले, तुम्ही तूप पण लावू शकता। जर बटर पेपर असेल तर बटर पेपर वापरा, जर बटर पेपर नसेल तर तेल लावलं तरी काम होणार आहे आपलं। तर आता आपलं हे छान मिश्रण चांगलं परतलेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे। कडेला तुम्ही बघू शकता की एकदम बारीक बारीक असं तुम्हाला बुडबुड दिसेल, तूप सुटते बाजूला, तर ते तूप सुटायला लागले म्हणजे आपलं मिश्रण तयार झालंय। गॅस बंद करायचा आहे। आता गॅस बंद करून झाल्यानंतर आपण इथे ट्रे ठेवलाय, ज्याला मी आधीच तेल लावून घेतलं होतं, आणि याच्यावर हे सगळं मिश्रण पटपट टाकायचं, कारण गूळ थंड झाला की लगेच कडक व्हायला सुरुवात होतो, त्यामुळे पटकन हे मिश्रण टाकायचे। आणि मी आता स्पॅच्युलाच्या साह्यानं थोडंसं पसरून घेणार आहे। वाटीला पण तेल लावलं तरी याच्या साह्यानं आपण पसरून व्यवस्थित ती वडीसाठीच आपल्याला एक सपाट करून घेता येतं। लाडवापेक्षा पण हे जास्त सोपं आहे, झटपट करायला आहे। वाटीचा वापर करूनही तुम्ही एकदम वडी थापू शकता व्यवस्थित। एकदम सपाट झालेली आपली वडी। आता फक्त याचे कोपरे जे एक्स्ट्राचे ते मी इथे कापून घेणार आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचा भाग कापून घेतलं की आपल्या वड्या व्यवस्थित चौकोनी आपल्याला भेटतील। मी इथे पिझ्झा कटरचा वापर करणार आहे, किंवा तुम्ही सुरीचा पण वापर करू शकता। बाजूचे जे काप आहेत एक्स्ट्राचे ते आपण काढून टाकायचे, पण आपण आत्ता पिझ्झा कटर थोडंसं तेल लावून हे असे उभे काप करून घ्यायचे। व्यवस्थित चिक्कीचा आकार आलेला आहे आणि वड्या पण पडलेल्या आहेत, म्हणजे थंड झाल्यानंतर आपल्या वड्या तोडायला सोपं जातं। एक टिप तुमच्यासोबत शेअर करते, समजा कुठल्याही भांड्यावरती आपण वड्या थापल्या आणि त्या निघत नसतील ना, तर गॅसवर फक्त गरम करा 10 सेकंद, लगेच निघतील। आता आपण इथे या वड्या काढलेल्या आहेत आणि ह्या अतिशय दिसायला छान, याच्यावर ग्लेज छान आलेली आहे, मस्त चमकत आहेत आणि खायला पण त्या छानच झालेल्या आहेत। आता बघा किती सहज तुटत आहेत, आपण आधीच काप दिल्यामुळे। आणि आपण इथे तुकडा पाडून पण बघू शकतो की हातानेही त्या सहज तुटू शकतात। हे बघा, चिक्की तयार तर झाली आहे, पण ती खरंच खुसखुशीत झाली आहे का नीट झाली आहे का बघूया। एकदम मस्त, बिलकुल कडक नाहीये, करायला सोपी, सुटसुटीत आहे, आरामात करून बघू शकता। ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपनास किचन चॅनलला सबस्क्राईब करा। बाय बाय।